Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. आणि निवडणुका समोर आहेत त्या दृष्टीनं BJPची जी काही स्ट्रॅटेजी आहे, कारण आपल्याला माहिती आहे की मायकल इज अ व्हेरी सिनियर लीडर, त्यामुळे तिकडची काय परिस्थिती आहे, स्ट्रॅटेजी आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. काल जी धुसफूस झाली बघा, वैयक्तिक धुसफूस झाली, त्या संदर्भात काय बोलायचं? काही धुसफूस वगैरे नसते. एखादा डिफरन्स ऑफ ओपिनियन एखाद्या विषयावर म्हणजे धुसफूस थोडी असते. सर, तुम्ही 1 to 1 प्रत्येकाशी संवाद साधताय, प्रत्येक आमदारांची. जवळपास 30 आमदार काल रात्री पण होते. तुमची स्ट्रॅटेजी नेमकी काय म्हणणं आहे आमदार? मी आता जे काही आमचे प्रमुख लोक आहेत त्यांच्याकडे जाऊन देखील वैयक्तिक त्यांच्याकडनं एकूण परिस्थिती समजून घेणार आहे, सो दॅट वी कॅन टेक म्हणजे एक इन्फॉर्म डिसिजन्स आम्हाला घ्यायचे. मला विश्वास आहे की गोव्यामध्ये परिस्थिती जी आहे ती पुन्हा सरकार निवडून आणण्याची परिस्थिती आहे, त्याच्यामध्ये फाईन ट्युनिंग करण्याची गरज आहे. मायकलान शिवोले घरकान्नीक दवरपाची तयारी केल्या. फडणवीस मायकलाक मेळून कोंगुटे गेल्लो. सिन्स आय एम द मेंबर ऑफ BJP, आमी ताका सांगपाकूच जाय की आमची मिसीस डिलायला लोबो हे शिवोले कॉन्स्टिट्युएन्सीन बसता आनी ताका आमी हें सांगलेलें आहा. तो तेंच्यान तुमकां ओके म्हटल्यार की फाटी सर ही स्माइल्ड एंड ही सेड दॅट रायट टायमार आमचें डिसिजन कितें आहा पळय तें जातलें. तशें पॉझिटिव्हली काय उलोवंक ना, नेगेटिव्हली काय उलोवंक ना, पूण आमी एक्सप्रेस केला. सरकारी नोकऱ्यांक तरणाट्यांच्यो लायनी. सगळ्यांक सरकारी जॉब दिवप शक्य ना. मायनिंग बेगीन सुरू जावंक जाय म्हूण मयेचो आमदार मागता. आता कितें जालें, चडशे लोक सगळे गव्हर्मेंट नोकरी करतात. आज म्हजे कडेन हांव ऑफिसान बसता, एका वेळा बसता तेन्ना 4-4 तास बसता हांव. 400-400, 500-500 भुरगे कामाक नोकरी करता. सो आतां इट इज हाय टायम हांवें मुद्दम तांकां सांगलें की तुमी सगळ्या लोकांक काय गव्हर्मेंट नोकरी दिवंक शकना, जाल्यार मायनिंग इंडस्ट्री शुड बी ओपन्ड अप एट द अर्ली. हरिल्ले BJPचे फुडारी खंयच्या आदारात तिकेट सोदता काय म्हूण इजिदोराचो प्रश्न. People who are defeated are saying that today we stand a chance. People who have betrayed the party also say I want to contest on BJP ticket. What right you got to claim when you have ditched the party? You have spoiled the party's chances of forming a government that are on their own. You cannot ask for ticket. Now every constituency the candidates are asking for tickets. So wait and watch. So I gave my explanation. Bureau Report, Prudent.